महाराष्ट्र दौऱ्याचा तिसरा टप्पा आजपासून सुरू होतोय. 15 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर या दरम्यान महाराष्ट्र दौरा करणार असल्याचं जरांगेंनी सांगितलंय. महाराष्ट्रातील सर्व विभागात जरांगेंचा दौरा पार पडणार आहे. जरांगेंच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्याला आजपासून सुरुवात होतीये. 15 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर या दरम्यान ते महाराष्ट्र दौरा करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. महाराष्ट्रातील सर्व विभागात जरांगेंचा दौरा पार पडणार आहे. अंतरवाली सराटी या गावापासून या दौऱ्याला सुरुवात होणार आहे. तिसरा टप्पा हा 15 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर दरम्यान पार पडणार आहे. आजपासून मनोज जरांगे पाटील यांच्या महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात होतीये. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे. माधव, जरांगे यांच्या महाराष्ट्र दौऱ्याचा तिसरा टप्पा आजपासून सुरू होतोय, काय अधिक माहिती? अंतरवालीपासून आज 9 वाजता या दौऱ्याला सुरुवात होईल. अंतरवाली, बीड, चौसाळा आणि मग त्यांचा दौरा हा धाराशिव जिल्ह्यात असेल. आज धाराशिव जिल्ह्यातल्या 3 ठिकाणी त्यांच्या सभा आहेत. ठिकठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. सोबतच दुपारी 11 ते 12 सुमारास धाराशिव जिल्ह्यातील वाशी इथं पहिली सभा आहे. त्यानंतर ईट आणि त्यानंतर संध्याकाळी 4 ते 5 सुमारास परंडा इथं सभा आहे. आणि रात्री उशिरा जी 7 ते 8 नियोजन सांगितलं जाते, वेळेचं नियोजन सांगितलं जाते, ती सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यातल्या वांगी गावामध्ये असणार आहे. असा आज दिवसभराचा हा दौरा आहे. हा दौरा तू सांगितल्याप्रमाणे आठवडाभर 9 दिवस हा दौरा चालणार आहे. त्यानंतर ते अंतरवालीमध्ये सभेंचं त्या दौऱ्याचं समापन होणार आहे. पण महाराष्ट्रातील सरसकट मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावं या आग्रही मागणीसाठी त्यांनी जे आंदोलन सुरू केलं होतं त्या आंदोलनात त्या उपोषणाच्या दुसऱ्या टप्प्यानंतर या दौऱ्या महाराष्ट्र दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्याची सुरुवात झालेली आहे. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रचंड प्रतिसाद महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गावामध्ये त्यांना मिळाला होता आणि आता या सुद्धा दौऱ्यात मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि त्या अनुषंगानं महत्वाचा म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि त्याचबरोबर कोकणातला भाग म्हणजे महाड, रायगडावर सुद्धा ते जाणार आहेत आणि त्यानंतर ते परत येतील. आणि त्यानंतर राज्य सरकारची जी भूमिका आहे ती भूमिका काय असेल, 24 डिसेंबर नंतर राज्य सरकार काय या आरक्षणाच्या संदर्भात निर्णय घेतं, त्यावर पुढचा टप्पा असणार आहे. मात्र आजपासून या दौऱ्याला सुरुवात होते आणि या दौऱ्याला सुरुवात झाल्यानंतर ठिकठिकाणी त्यांचं स्वागत केलं जाणार असं सांगितलं जातं. अगदी माधव, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.